बाबुल बुवा, मांजराचं भूत. मी गावी राहत होते. माझ्या नवऱ्याचा ट्रॅव्हलिंगचा व्यवसाय असल्याने ते सहसा बाहेरच्याच प्रवासात असायचे. त्यामुळे घरात मी एकटीच असायचे. गावी घरं आकाराने मोठी आणि एकमेकांपासून लांब असल्याने रात्रीच्या वेळी एक वेगळीच भीती जाणवू लागते. त्यातच एकटेपणा मनाला खात असे, म्हणून मी एक मांजर पाळलं होतं. मांजरासोबत खेळण्यात वेळ कधी जात होता हे लक्षातच येत नव्हतं. आम्ही दोघी दिवस रात्र एकत्र असल्याने तिलाही माझी खूप सवय झाली होती. मला बाळ होईपर्यंत तिचं वागणं खूपच छान होतं, पण मला मूल झालं आणि माझ्या मांजराचं वागणंच बदलून गेलं. तिला माझ्या बाळाविषयी द्वेष वाटू लागला आणि मला ते जाणवत होतं. ती खूपच चिडचिडी झाली होती. मी बाळाला जवळ केलं की ती माझ्यावर गुरगुरायची. बाळ बाजूला असलं की ती त्याला तोंड मोठं उघडून चावायची धमकी द्यायची. तिला बाळाचं माझ्या जवळ असणं सहनच होत नव्हतं. कहर तर तेव्हा झाला जेव्हा तिने रागात माझ्या बाळाला नखे मारली. माझी मांजर आता म्हातारी झाली असल्याने मला तिला असं वाऱ्यावर सोडायचं नव्हतं, पण तिचं घरात असणं माझ्या बाळाच्या दृष्टीने खूपच घातक होतं. शेवटी मी तिला शेजारच्यांच्या मदतीने बाजूच्या गावात सोडून आली. घरातून जातानाही ती प्रचंड रागात दिसत होती. 1 आठवडा झाला, 2 आठवडे झाले, एक संपूर्ण महिना उलटून गेला. खरं सांगायचं तर मला मांजराची आता खूप आठवण येत होती, पण एक समाधानही होतं की मांजरामुळे माझ्या बाळाला आता कसला धोका नव्हता. असेच अजून काही दिवस गेले. माझ्या नवऱ्याला कामानिमित्त रात्रीचं बाहेर जावं लागत असल्याने त्याही रात्री मी घरी एकटीच होती. मी नुकतीच झोपी गेली होती. तेवढ्यात मला कसला तरी आवाज आला, काहीतरी खाली पडल्याचा. मी समोर पाहिलं तर खिडकीत माझी मांजर उभी होती. ती खाली उतरली आणि मग माझ्या बेडवर उडी मारून वर आली. टेबल लॅम्पच्या उजेडात तिचं ते रूप फारच भयानक वाटत होतं. ती एकटक माझ्याकडेच पाहत होती. ती रागात गुरगुरत होती. ती फिसकारत होती. हे काहीतरी भयानक होतं. ती एखाद्या भुताटकीसारखीच दिसत होती. ती माझ्या पायाजवळ गोल वेटोळे करून बसली, पण तिचे डोळे अजूनही तसेच माझ्याकडेच पाहत होते. तिच्या चेहऱ्यावर मला राग, द्वेष, शुद्ध हरपून झपाटल्याचे भाव आणि दुःखही दिसून येत होतं. मला खात्री होती ही माझी मांजर नाही, तर ते तिचं एक भूत आहे. ती दर रात्री काळोखातून बाहेर येई आणि उडी मारून माझ्या बेडवर माझ्या पायाखालीच बसत असे. मला तिची खूप भीती वाटू लागली, कारण ती अचानकच कुठे गायब होत होती. शेवटी एके रात्री न राहून मी माझ्या नवऱ्याला फोन केला आणि सगळं काही सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो उलट माझ्यावरच हसू लागला. मांजराचं भूत, हा काय पोरखेळ लावलेस असं म्हणत तो माझी थट्टा करू लागला. काही दिवसांनी माझा नवरा घरी आला. तो दमून बेडवर शांत वातावरणात झोपला होता. अचानकच कसल्या तरी आवाजाने त्याला जाग आली. त्याने पाहिलं तर ते मांजर खिडकीच्या धक्क्यावरून चालत होतं. त्याहीपेक्षा चालताना मध्येच ते गायब होऊन कुठे दुसरीकडेच दिसत होतं. हा प्रकार पाहून माझा नवराही घाबरला. त्यालाही हे पटलं होतं की तिथे त्या मांजरीचं भूत वावरत आहे. त्या मांजरीचा भयानक अवतार मला दिवसेंदिवस कापरी भरवत होता. आजही ती मांजर पुन्हा एकदा माझ्या बेडवर आली होती. तिचे ते भयानक डोळे माझ्या मनात तिच्याविषयीची दहशत भरवत होते. मी धाडस करून तिच्या समोर हात जोडले आणि डोळे बंद करून हलक्या स्वरात म्हणाले, मी खूप मोठी चूक केली. मला असं तुला घराबाहेर नाही काढायला हवं होतं. मला माफ कर. असं म्हणत मी माझे डोळे उघडले तर ती मांजर कुठे गायब झाली होती. या प्रसंगानंतर ती मांजर मला परत कधीच दिसली नाही. आजही जर कोणाला मी ही गोष्ट सांगितली तर त्यांना तो माझा मला झालेला भास वाटतो, पण मला खात्री आहे तो माझा कोणता भास तर नक्कीच नव्हता. हा अनुभव माझ्या लहानपणीचा. लहान असताना आपण बाहेर खेळायला गेलो की आपले सर्वांचेच घरचे सांगतात, अंधार पडायच्या आत घरी ये. पण इतरांसारखा मीही त्यांचं कधी ऐकलं नाही.
हा अनुभव छोटासा जरी असला तरी सत्य आहे. या गोष्टीत तुम्ही स्वतःला माझ्या जागेवर ठेवून पाहिलं तर तुम्हाला यातील थरार नक्की जाणवेल. एकदा मी माझ्या 2 मित्रांसोबत आमच्याच परिसरात खेळत होतो. हळूहळू संध्याकाळ होऊ लागली. सूर्य मावळू लागला होता. सूर्याचा शेवटचा तांबडा प्रकाश नाहीसा होऊन आता अंधार पडू लागला होता. तरीही आम्ही खेळतच राहिलो. रात्रीचे साधारण 8:30 वाजले असतील. मला समोर कचऱ्याच्या लोखंडी डब्यावर काहीतरी विचित्र जाणवलं. तिथे एक काळं मांजर बसलं होतं. माझ्या लक्षात आलं ते गेले 1.5 तास तसंच बसून होतं, आमच्याकडे एकटक पाहत. मी हे माझ्या मित्रांनाही सांगितलं. तेव्हा त्यांनाही तसंच जाणवलं. हे इतका वेळ एका जागी बसून आपल्याकडेच रोखून पाहत आहे. आम्ही आमचा खेळ थांबवला आणि मांजराकडे वळलो. आम्ही लांबूनच त्याला हडहड करत होतो. आरडाओरड करून त्याला हाकलवत होतो, पण ते जागचं हलतच नव्हतं. ते तसंच बसून गुरगुरत होतं. आम्ही तिच्याजवळ अजून जवळ जाऊ लागलो. सामान्य मांजर असतं तर एवढ्यात घाबरून पळून गेलं असतं, पण हे वेगळंच वाटत होतं. आम्ही तिघे तिच्या जास्त जवळ गेल्यावर ते डब्याच्या खाली जाऊन लपलं. इतका वेळ ते आम्हाला घाबरवत होतं, म्हणून आम्ही आता त्याला घाबरवायचं म्हणून तिघे 3 बाजूनी त्या डब्याकडे वळलो. आम्ही तिघेही त्या मांजराला घाबरवायला त्या डब्याजवळ गेलो तर ते तिथे कुठेच नव्हतं. आम्ही डब्याखाली, डब्याच्या पाठी, इतकंच काय तर त्या डब्यातही वाकून पाहिलं, पण ते तिथे कुठेच नव्हतं. तेवढ्यात माझा मित्र भीतीने ततपप करू लागला. त्याच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हता. तो बोटाने आम्हाला पाठी पाहायला सांगत होता. आम्ही पाहिलं तर ते मांजर आम्ही जिथे खेळत होतो तिथेच बसून होतं. अजूनही तसंच आमच्याकडे एकटक पाहत. मांजराचं भूत. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.